नमस्कार गोवेकरांनो, मी प्रियांका देशमुख दैनिक गोमंतकच्या इव्हिनिंग बुलेटिनमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करते। जाणून घेऊया आज दिवसभरातील गोव्यातील काही ठळक घडामोडी। गोव्यात सुरू असलेल्या गोवा माइल्समध्ये अनेक कथित भ्रष्टाचार झाला असल्याने त्याची चौकशी करण्यासाठी सुदीप ताम्हणकर यांनी लोकायुक्ताकडे तक्रार दाखल केली आहे। या तक्रारीवर प्राथमिक सुनावणी होऊन सरकारला या प्रकरणी 2 महिन्यात चौकशी पूर्ण करणार का अशी विचारणा या तक्रारीत करण्यात आली आहे। लोकायुक्त ही सुनावणी सुरू करेल असे दिलेल्या आदेशात नमूद करण्यात आले, अशी माहिती अखिल गोवा बस मालक संघटनेचे सरचिटणीस सुदीप ताम्हणकर यांनी पत्रकार परिषदेत बोलताना दिली। दरम्यान या तक्रारीत गोवा माइल्सच्या फ्रोटो माइल्सला प्रतिवादित करण्यात आले आहे। लोकायुक्तने त्यांना नोटीस बजावली असून त्यांनी दिलेल्या पत्त्यावर त्यांचे कार्यालय नसल्याने ती परत आली। त्यामुळे गोवा माइल्स गोव्यात आपण आणली असे विधानसभेत छातीठोकपणे सांगणाऱ्या मंत्री बाबू आजगावकर यांनी आता गोवा माइल्सचा अधिकृत पत्ता द्यावा अशी मागणी सुदीप ताम्हणकर यांनी आज केली। कोविड कामासाठी जिल्हा खनिज मंडळाचा DMF निधी वापरता येणार नाही असे तोंडी निर्देश मुंबई उच्च न्यायालयाच्या गोवा खंडपीठाने सरकारला दिले। निधीचा वापर कोविड व्यवस्थापनासाठी करण्याप्रकरणी गोवा फाउंडेशनने उच्च न्यायालयात धाव घेतली होती। यावरील सुनावणी येत्या सोमवारी ठेवण्यात आली आहे। सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्देशानुसार राज्य सरकारने जिल्हा खनिज मंडळ स्थापन केले। या मंडळाकडे लाखो निधी आहे। या निधीचा वापर खाणग्रस्त भागातील लोकांसाठीच करणे आवश्यक असताना तो इतर कामासाठी वापरला जात असल्यासंदर्भाची याचिका गोवा फाउंडेशनने सादर केली आहे। केंद्र सरकारने नव्याने आणलेल्या बंदर कायदा 2021 मुळे गोव्याचे अस्तित्व धोक्यात येणार। राज्यातील पंचायती, पालिका, जिल्हा पंचायती तसेच विविध प्राधिकरणाचे अधिकार त्यामुळे धोक्यात येणार असून गोव्याच्या 3ही खासदारांनी तसेच मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांनी पुढाकार घेऊन हा कायदा त्वरित रद्द करण्यासाठी प्रयत्न करावेत अशी मागणी माजी मुख्यमंत्री आणि काँग्रेसचे नेते लुइजिन फालेरो यांनी केली आहे। 6 महिन्यापूर्वी भर दिवसा करण्यात आलेल्या हल्ल्यामुळे गोव्यात थरार माजला होता। त्या खतरनाक गुंड टायगर अनवर खुनी हल्ला प्रकरणातील 2 संशयितांच्या विरोधात पोलीस पुरेसा पुरावा उभा न करू शकल्याने त्यांना आरोप निश्चितीपूर्वीच निर्दोष मुक्त करण्यात आले। महेंद्र तानावडे आणि विजय कारबोटकर ही निर्दोष मुक्त झालेल्यांची नावे असून याच प्रकरणात केवळ संशयावरून अटक केल्याने विपुल पट्टारी याला पोलिसांनीच आरोपपत्रातून वगळले होते। कोलवा भागात घडलेल्या बलात्कार प्रकरणी राज्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांनी जे विधान करून गोमंतकीयांचा बेजबाबदारपणे वक्तव्य करून अवमान केला त्याबद्दल गोमंतकीयांची जाहीर माफी मागावी यासाठी शिवसेनेतर्फे पेडणे टॅक्सी स्टँडवर धरणे आंदोलन आयोजित करण्यात आले आणि या घटनेचा या आंदोलनातून निषेध करण्यात आलाय। शिवाय मुख्यमंत्र्यांनी जाहीर माफी मागितली नाही तर गोवाभर हे आंदोलन पेटले जाणार असा इशारा शिवसेना राज्यप्रमुख जितेश कामत यांनी दिलाय। तर या होत्या आज दिवसभरात घडलेल्या काही ठळक घडामोडी। अशाच ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या दैनिक गोमंतक पेजला भेट द्या आणि आमच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा।